श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरड नाका मालवण सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग। निलेश राणेंच्या बर्थडे सेलिब्रेशनला किरण सामंत यांनी खास हजेरी लावली। मालवणातल्या राणेंच्या बंगल्यावर जात त्यांनी निलेश राणेंना शुभेच्छा दिल्या। त्यानंतर नारायण राणेंचे पाया पडत आशीर्वाद घेतले। बदललेल्या राजकीय समीकरणांमुळे राणे आणि सामंतांची ही भेटीची ही घटना वरवर पाहता तशी काही विशेष नसली तरी मात्र मागच्या काही दिवसांपासून वारंवार होणाऱ्या भेटी, स्नेहभोजन आणि वाढती जवळ आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।